नमस्कार. मी डॉक्टर विलास नांदवडेकर, कुलसचिव SNDT महिला विद्यापीठ मुंबई. आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की विद्यापीठाच्या महाराष्ट्र पब्लिक युनिव्हर्सिटी ॲक्ट 2016 नुसार विविध प्राधिकरणाच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये मतदारांना मतनोंदणी करण्याचे आवाहन केले होते. त्याप्रमाणे विविध घटकातून मतदारांनी नोंदणी केलेली आहे आणि या नोंदणीमधील मतदारांनी मतदानाचा हक्क हा मतदान केंद्रावर जाऊन बजावण्याचा आहे. त्यासाठी मी आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की महाराष्ट्र पब्लिक युनिव्हर्सिटी ॲक्ट 2016 त्याचबरोबर 17 मे 2017 रोजी महाराष्ट्र शासन राज्यपत्र असाधारण भाग 4ब मध्ये नमूद केलेल्यानुसार आपण आपला मतदानाचा हक्क बजावायचा आहे. हा मतदानाचा हक्क बजावत असताना आपल्याला प्रामुख्याने काही काळजी घेण्याची गरज आहे. त्यामध्ये आपल्याबरोबर असलेलं ओळखपत्र आणि हे ओळखपत्र कुठलं असावं याबाबतची स्पष्टता या असाधारण नियम जो आहे परिनियम, त्या परिनियमामध्ये त्यांनी समावेश केलेला आहे आणि त्या परिनियमामध्ये समावेश केल्याप्रमाणे उदाहरणार्थ आधार कार्ड किंवा एखाद्या संस्थेनं दिलेलं ओळखपत्र, महाविद्यालय असेल किंवा विद्यापीठ असेल तर त्या संस्थेनं किंवा विद्यापीठानं दिलेलं ओळखपत्र हे आयडेंटिटी म्हणून त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जाईल. मतदानाची वेळ जी आहे ती सकाळी 10:30 ते 5 वाजेपर्यंतची आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये मतदानाचा दिनांक आणि विस्तृत प्रोग्रॅम, त्याचबरोबर जे उमेदवार निवडणुकीसाठी उभे आहेत त्याबाबतची इत्थंभूत माहिती SNDT महिला विद्यापीठाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर मतदारांना या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो की त्यामध्ये समाविष्ट असलेल्या उमेदवारांना आपल्या पसंती क्रमांकानुसार या ठिकाणी मतदान जे होणार आहे ते प्रेफरन्शियल वोटिंग अशा पद्धतीचं असल्यामुळे मी जसं म्हटलं की पसंती क्रमांकानुसार आपण प्रत्येक संवर्गामध्ये आपला मतदानाचा हक्क बजावायचा आहे. हा मतदानाचा हक्क बजावताना आपण जो पसंती क्रमांक देणार आहात तो पसंती क्रमांक आयदर मराठीत किंवा इंग्रजीमध्ये असावा. त्यामध्ये पसंती क्रमांक देत असताना 1, 2, 3 असा अंकामध्ये लिहिण्यात यावा. त्यामध्ये कुठेही वर्ड लिहिण्यात येऊ नये. मतपत्रिका आपली बाद होऊ नये म्हणून आपण जी योग्य ती काळजी घ्यावी लागते ती आपण घेण्यात यावी. त्याचबरोबर मतदान केंद्रावर मतदानाला गेल्यानंतर मतदान केंद्राच्या ठिकाणी आपल्याला कोणतेही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस, उदाहरणार्थ मोबाईल फोन किंवा इतर डिजिटल मीडिया डिव्हाइसेस ते आपल्याबरोबर घेऊन जायला दिले जाणार नाहीत. त्याची कृपया आपण नोंद घ्यावी व जेणेकरून ते आपल्या कस्टडीमध्ये सुरक्षित ठिकाणी ठेवावे. त्याचबरोबर मतदान केंद्रावरती आमचे पोलिंग ऑफिसर असतील तर त्या पोलिंग ऑफिसरांच्या सूचनेचे आपण तंतोतंत पालन करावे. आपण आपला मतदानाचा हक्क बजावून विद्यापीठाच्या विविध अधिकार मंडळामध्ये निवडून येणारे जे प्रतिनिधी आहेत त्यांना एक चांगल्या प्रकारचं पाठबळ द्यावं व विद्यापीठाच्या विविध उपक्रमामध्ये इनडायरेक्ट सहभागी होण्याचा आपण लाभ घ्यावा. मी प्रत्येक पात्र नोंदणीकृत मतदारांना आवाहन करतो की त्यांनी आपला मतदानाचा हक्क विद्यापीठाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या दिनांकास विद्यापीठाने प्रसिद्ध केलेल्या केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा असे आव्हान कुलसचिव व निवडणूक अधिकारी म्हणून मी आपल्या सर्वांना करत आहे. पुन्हा एकदा आपल्या
सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.